Third topic, which part skip in third topic? Math object, then next date object, and last array object. त्याच्यामध्ये कुठेतरी ऑब्जेक्ट आहे, नंबर ऑब्जेक्ट म्हणून तो असणार. ठीक आहे, एवढ्या सगळ्या कन्सेप्ट समजल्या काय येत्या. तो पार्ट सोडून आपण काय करायचं, बाकी कन्सेप्टवरती फोकस करायचं. सो इंट्रोडक्शन टू JavaScript मध्ये बघा, व्हरायटी ऑफ स्क्रिप्टिंग लँग्वेजेस यूज टू डेव्हलप डायनामिक वेबसाईट and interpreted scripting language. It is a interpreted and case sensitive and which is very popular, okay, in technology world, right? Features of JavaScript: it's a lightweight scripting language. Then it does not support all features of object oriented programming, right? It's a cross-platform support. It gives cross-platform support. Then no need to special install or run JavaScript programs. Special software लागत नाही त्याला. Okay. तुम्ही easily काय करू शकता, default application मध्ये type करू शकता, like notepad, and execute करू शकता browser वरती. So default असतं Microsoft. JavaScript is object-oriented scripting language and it supports event-based facility. It is case-sensitive language. It helps the browser to perform input validation without wasting the user's time on by the web server access. Handle data and time very effectively. It controls statement syntax same as syntax of control statement in other programming languages. Interpret करू शकता pages मध्ये content. Okay. जर तुम्ही कुठली other language study केली असेल तर same syntax काय असं तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळतो. Loop and structure, control structure असेल त्यामध्ये. Okay. म्हणजे जरी तुम्ही सिंगल ही लँग्वेज जरी स्टडी केली तरी तुम्हाला हँडल करू शकता तुम्ही अदर एनी टाईप ऑफ प्रोग्रामिंग लँग्वेज. ओके, जर तुम्हाला फक्त जावास्क्रिप्ट नॉलेज असेल देन यू आर एबल टू वर्क विथ एनी अदर प्रोग्रामिंग लँग्वेज. An important part of JavaScript is ability to create new function within a script. Declare a function in JavaScript using function keyword. Function keyword हा यूज केला तो सगळ्यांना माहिती आहे, राईट. आणि मग फंक्शनचं नेम दिला जातो, राउंडेड ब्रॅकेट दिला जातो आणि मग कर्ली ब्रॅकेट स्टार्ट अँड कर्ली ब्रॅकेट ओपन. ओके. सॉफ्टवेअर दॅट कॅन रन ऑन एनी हार्डवेअर प्लॅटफॉर्म, म्हणजे मॅक प्लॅटफॉर्म असेल, सन स्पार्क असेल, पीसी. सो ऑर सॉफ्टवेअर प्लॅटफॉर्म लाईक विंडोज, लिनक्स, मॅक ओएस. ओके, अशा डिफरंट ओएस वरती सुद्धा काय होऊ शकतो, प्लॅटफॉर्म वरती रन होऊ शकतो असे जावास्क्रिप्ट प्रोग्राम असतात. It is called as platform independent. Okay, independent software. JavaScript enabled browser can understand and interpret JavaScript code. Due to different features, JavaScript is known as universal client-side scripting language. It's not a fully object oriented. हे डिस्कस केलेलं आहे आपण. And then difference between client side and server side. हे डिफरन्स आहे बघा, पेज नंबर 30 किती 36 त्यावरती दिसते तुम्हाला डिफरन्स, क्लायंट साइड स्क्रिप्टिंग, सर्वर साइड स्क्रिप्टिंग. Then server side scripting is used at backend. Okay, backend साठी फंक्शनॅलिटी करण्यासाठी सर्वर साइड स्क्रिप्टिंग यूज केला जातो. फ्रंट एंडचा पार्ट हँडल करायचा असेल तर क्लायंट साइड स्क्रिप्टिंग. ओके, with the help of HTML5 functionality. Then there are different type of libraries. There are tons of libraries exist in JavaScript. So library कोणकोणते आहेत तर AngularJS, Vue.js and React.js. बघा लास्ट टाइम असा काहीतरी वर्ड आला होता, स्टेटमेंट आली होती बघा फ्रेमवर्क लँग्वेज मध्ये, React.js आलं होतं काहीतरी ना. इट कन्सिस्ट ऑफ JavaScript UI, बिल्डिंग UI फॉर सिंगल पेज ऍप्लिकेशन अँड मोबाईल ऍप्लिकेशन. आता सुद्धा एवढी डिमांड आहे UI UX डिझायनरला. ओके, कारण बरेचसे स्टार्टअप, बऱ्याचशा कंपनीज याच्यामध्ये मोबाईल मध्ये येत आहेत. ओके, वेबसाईट डेव्हलप. मी आता नवीन टॉपिक आपला घेतोय SEO, त्यामुळे तुम्ही काल रेफरन्स दिलाय बऱ्यापैकी. कॉम्पिटिशन म्हटल्यानंतर काय केलं जातं, प्रमोट केलं जातं, बिझनेस प्रमोट केला जातं, प्रमोशन केलं जातं, ॲडव्हर्टाइजमेंट केली जाते. सो विच टाईप ऑफ सोर्सेस रिक्वायर, तर तुम्हाला ॲप असलं पाहिजे, वेबसाईट तुमची असली पाहिजे. मग तुम्हाला डिमांड किती आहे बघा, डेव्हलप ॲज अ डेव्हलपर म्हणतोय मी, ॲज नॉट अ एंड युजर. ॲज अ डेव्हलपर तुम्हाला बरेचसे काय असणार डिमांड असणार. तर तुम्ही बघा जावास्क्रिप्टला बघू शकता, जावास्क्रिप्ट तुम्हाला नॉलेज असेल, HTML5 नॉलेज असेल, CSS नॉलेज असेल, then you are able to work with UI UX as a designer. Okay,
कंटेंट फुल स्टॅक डेव्हलपर म्हणत नाही. फुल स्टॅक डेव्हलपरला नॉलेज असलं पाहिजे अल्गोरिदम अँड डेटा स्ट्रक्चर एक्सेट्रा एक्सेट्रा. तो थोडासा एक स्टेप वरती आला. आता जे आपण बेसिक बघतोय ना, तर डिझायनर म्हणून काय होऊ शकतो, तुम्ही इझिली वर्क करू शकता ॲज अ UI UX डिझायनर. म्हणजे मोबाईल ॲप्लिकेशनचे जे लेआउट वगैरे असतात हँडल करण्यासाठी डिझाईन असतात, कुठलं पेज, कुठलं कंटेंट, कुठला बॉक्स अपिअर झाला पाहिजे, काय कलर कॉम्बिनेशन असलं पाहिजे, हा सगळा पार्ट. Then AngularJS, it is a JavaScript-based open source front-end web framework developed mainly for single-page application. Angular, then React, Vue, अजूनही काय बरेचसे असे JS लायब्ररीज आहेत. ओके, त्या स्टडी केल्यात की तुम्हाला जास्त डिमांड मिळू शकतो त्यामध्ये, म्हणजे रिक्वायरमेंट जास्त मिळू शकतो तुम्हाला, जॉब ऑफर येऊ शकतात. ओके, Vue.js, it is a JavaScript-based framework building interactive interface UI. It can be easily integrated with other projects and libraries. Then concepts, तिथे स्टार्ट होतात. आता कन्सेप्ट काय, इंट्रोडक्शन झालं पार्ट. ऍडव्हान्स JavaScript मध्ये काय काय असतं, लायब्ररीज असतात वगैरे वगैरे. आता स्विच केसेस स्टेटमेंट. स्विच केस स्टेटमेंट म्हणजे काय, तर मल्टी वे डिसिजन मेकिंग स्टेटमेंट्स आहे. इट इज अ मल्टी वे डिसिजन मेकिंग स्टेटमेंट. देयर इज अ सिंटॅक्स. प्रत्येक नवीन कन्सेप्ट आली की त्याला सिंटॅक्स असणारच आहे. ओके, जसं लूप म्हटलं की त्यामध्ये 3 कॅटेगरी आहेत. त्याच्या आपल्या कन्सेप्ट स्टडीसाठी 2च कॅटेगरी आहेत, एक आहे वाईल आणि दुसरा फॉर फिनिश. ऍक्च्युअल बघायला गेलं देन देर आर 4 to 5 different types of loops. For each, for, then while, do while, अशा डिफरंट कॅटेगरी आहेत. आपल्या मध्ये कोणत्या स्टडीसाठी फक्त 2च आहेत, तिथेच आपण फोकस करायचं सध्याला. ओके, मग ते प्रोग्राम्स आपण बघितलेले आहेत. त्यावेळेला मी तुम्हाला एक प्रोग्राम त्यासाठी असणार आहे, एक प्रोग्राम, सिंगल प्रोग्राम, त्याला ऑर असेलच. पेपर पॅटर्न मध्ये तसं आहे ना, की एकाला एक ऑर, बरोबर. बऱ्यापैकी तसा टाइम तुम्हाला मिळेल. स्किप करू नका फक्त प्रोग्राम, हे लक्षात ठेवा. आणि बऱ्याच मी बघितलं आहे युनिट टेस्ट मध्ये काय केले तुम्ही, बऱ्याच जणांनी एवढं काहीतरी मनावर घेतलेलं आहे की फोकस करू नका प्रोग्राम वरती. म्हणायला म्हटल्यानंतर HTML एज टाकला नाही त्यामध्ये, काय बरोबर आहे ना. HTML एज टाकायला घाबरायला झालं, काय प्रॉब्लेम एवढा. स्ट्रक्चर केलं असत कुठेतरी, थोडंसं ऍड करत नेला असत, चुकलं तरी काय प्रॉब्लेम नसता तिथे, बरोबर आहे ना. अगदीच ज्यांना कन्सेप्ट टॅग वगैरे कन्सेप्ट माहिती आहे त्यांना मी म्हटलं होतं की ठीक आहे, थोडंसं आता नवीन स्टडी करत बसण्यापेक्षा, प्रॅक्टिस करत बसण्यापेक्षा ते थोडं स्किप करून ऑब्जेक्टिव्हकडे फोकस करा. तिकडे सर बॉम्बा बनवायचं आहे सगळी ऑब्जेक्टिव्हमध्ये. ऑब्जेक्टिव्हचा ओ पासून सुरुवात आहे, ओ लिहायचा का बी लिहायचं, म्हणजे टाकायचं. स्विच केस स्टेटमेंट बघा, इथे नुसतं ऐकलं फक्त आणि जर सांगितलंय फक्त फॉलो केलं तसं नाही. आपल्या साईडनं फक्त थोडंसं काय केलं पाहिजे, आपण रिडिंग थोडंसं ठेवलं पाहिजे. ओके, रिडिंग करून आलं किंवा त्या झालं लेक्चर त्यानंतर मग थोडंसं आपल्या टाईममध्ये तुम्ही थोडंसं रीड करून आलात सकाळी, किंवा उशिरा काय म्हणा गेल्यानंतर तुम्ही रीड केलं, थोडंसं जर ओव्हरलुक केलं ना, तर तुम्हाला कन्सेप्ट लगेच समजू शकतात. रिसेंटली झालेलं आहे लेक्चर, त्याच्यामुळे लगेच समजू शकतात. आता लेक्चर आले 2-3 दिवसांनी बघितलं किंवा एक्झामच्या डेला सकाळी उठून बघितलं, ते डिफिकल्ट आहे लगेच अंडरस्टँड करून घेणं. ओके, तुम्हाला आठवायला लागेल त्यावेळेला काय हवं होतं कन्सेप्ट. स्विच केस स्टेटमेंट इट्स अ मल्टी-वे built-in multi-way decision statement known as switch. ओके, आता त्याचं सिंटॅक्स कसं आहे बघा, पेज नंबर 37 वरती. स्विच इन ब्रॅकेट एक्सप्रेशन. ओके, आणि त्यामध्ये कसे आहेत, केस व्हॅल्यूज आहेत. केस व्हॅल्यू 1, केस व्हॅल्यू 2, केस व्हॅल्यू 3. प्रत्येक केस व्हॅल्यू नंतर ब्रेक आहे बघा, ब्रेक कीवर्ड. आता हा सिंटॅक्सचा पार्ट आहे. ब्रेक कीवर्ड इज यूज. जर एखादं मॅच झालं ना एक्सप्रेशन विथ केस व्हॅल्यू, तर काय व्हायला पाहिजे, ब्रेक व्हायला पाहिजे. आणि कुठे ट्रान्सफरला कर्सर शिफ्टेड टू द डायरेक्टली आउट ऑफ दॅट ब्लॉक, त्या कर्ली ब्रॅकेटच्या बाहेर फेकला पाहिजे. ओके, राईट. प्रोग्रामचं दिलेलं एक जावास्क्रिप्ट प्रोग्राम, ज्यामध्ये वीक डे दिसेल आपल्याला. देन लुपिंग स्टेटमेंट्स इन जावास्क्रिप्ट म्हटलं मग अशी तसं 2 टाईप आहेत. लुपिंग स्टेटमेंट कोणतं आहे, वन इज फॉर लूप, सेकंड इज वाईल लूप. अँड व्हॉट अबाउट सिंटॅक्स किंवा बेसिक कन्सेप्ट काय फॉर लूपची किंवा एखाद्या लूपिंग कन्सेप्टची, इनिशियलायझेशन, कंडिशन अँड इटरेशन, म्हणजे इन्क्रीमेंट और डिक्रीमेंट. राईट, देर आर 3 स्टेप्स, 3 स्टेजेस म्हणू शकतो आपण. 3 स्टेज आहेत. कसे 3 स्टेजेस, फर्स्ट इनिशियलायझेशन, कंडिशन अँड इटरेशन. इटरेशनला आपण काय म्हणतोय, इटरेशनला म्हणतो आयदर इन्क्रीमेंट और डिक्रीमेंट, इन्क्रीमेंट और /डिक्रीमेंट.
डिपेंड्स ऑन कंडिशन, राईट. जर मी म्हटलं आय इज लेस दॅन 10 तर काय होणार, इन्क्रीमेंट होणार आहे, इन्क्रीज होत जाणार ना व्हॅल्यू +1. जर मी म्हटलं आय इज ग्रेटर दॅन 1 तर काय होणार, डिक्रीज होणार जाणार आहे, असेंडिंग डिसेंडिंग कसं कन्सेप्ट येते. ओके, सो इट इज कंट्रोल्ड बाय दिस कंडिशन. कंडिशनमुळे काय होऊ शकतं, ते लूप कंट्रोल होऊ शकतं. कशाला, आणि कंडिशन जोपर्यंत सॅटिस्फाय होत नाही, जोपर्यंत फॉल्स होत नाही तोपर्यंत काय होणार, फिरत राहणार लूप. फॉल्स झाली, वन्स कंडिशन इज फॉल्स देन वी इज शिफ्टेड टू द आउट ऑफ ब्लॉक आणि प्रोग्राम तिथे काय होईल, जर स्टेटमेंट असेल तर स्टेटमेंट एक्झिक्यूट होतील, अदरवाइज स्टॉप होईल फंक्शनॅलिटी देईल. So this is about looping statements. And syntax, when we talk about for loop, for in bracket initialization, semicolon condition and semicolon iteration. Say all steps in one line. This is about for loop. Okay, curly bracket open, statement block and curly bracket close. This is a simple syntax. हा एक एवढा सिंपल सिंटॅक्स आहे कशाचा, फॉर लूपचा. तिथे म्हटले ना, आय इज इक्वल टू 1, आय इज लेस दॅन इक्वल टू 5 अँड आय प्लस प्लस. ओके, आय इज अ व्हेरिएबल. इनिशियल व्हॅल्यू कोणती आहे, स्टार्टिंगची व्हॅल्यू 1. कुठपर्यंत जायचंय आपल्याला, कुठपर्यंत जायचंय, 5 पर्यंत जायचंय. आय इज इक्वल टू 1, आय इज लेस दॅन इक्वल टू 5 अँड आय प्लस प्लस. इन्क्रीज होत जाणार आहे, म्हणजेच काय 5 टाइम्स हे फिरत राहणार लूप. ओके, कंडिशन फॉल्स झाली की तो बाहेर पडणार. म्हणजेच नंबर तुम्हाला 5 टाइम म्हणजे 1 2 3 4 आउटपुट दिसतंय बाजूला तुम्हाला, तर ते तशा पद्धतीनं काय होईल, प्रिंट होईल. हेच दुसरं एक एक्झाम्पल कसं घेता येईल आपल्याला, मायनस मायनसचं. मग सांगितलं तसंच, आय इज इक्वल टू 5, इनिशियल व्हॅल्यू किती आहे, 5 आहे. 5 पासून कुठपर्यंत जायचं आहे तुम्हाला, डिक्रीज होत जायचं आहे, 5 4 3 2 अँड 1 पर्यंत यायचं आहे तुम्हाला. सो कंडिशन कशी असणार आहे, आय इज इक्वल टू आय इज ग्रेटर दॅन इक्वल्स टू 1, म्हणजे 1 पर्यंत, 1 ला घेऊन जायचं आपल्याला. इक्वल टू दिलं ना, इक्वल टू त्याला घेऊन. ओके, आय मायनस मायनस डिक्रीज करत जायचं. आणि मग डॉक्युमेंट डॉट राईट, त्यामध्ये आय हा व्हेरिएबल काय केलाय, पास केलेला आहे. ओके, व्हाईल लूप इज ऑल्सो सिमिलर बट देर इज अ चेंज. कसा चेंज आहे, स्टेजेस ज्या स्टेप्स आहेत त्या एका लाईन मध्ये घ्यायच्यात का, नाही, सेव्हरल लाईन्स वरती घ्यायचे. पहिले इनिशियलाइज केलं, डिक्लेअर केलं व्हेरिएबल इनिशियलायझेशन, व्हाईल इन ब्रॅकेट कंडिशन आणि कर्ली ब्रॅकेट ओपन आणि कर्ली ब्रॅकेट क्लोज मध्ये काय लिहिणार आपण, व्हाईल लूपचा जो प्रोग्राम दिसतोय पेज नंबर 39 वरती. ओके, सिंटॅक्स दिलेला आहे, इनिशियलायझेशन, व्हाईल इन ब्रॅकेट कंडिशन अँड देन स्टेटमेंट ब्लॉक. 38 पेज वरती. 39 पेज वरती बघितलं तर आउटपुट दिसते तुम्हाला, राईट. Now there is a break and continue statements in JavaScript. They both are keywords. पेज नंबर 39 वरती दिसते तुम्हाला, दोन्ही काय आहेत, कीवर्ड्स और रिझर्व वर्ड्स आहेत, विच इज यूज इन JavaScript. JavaScript लायब्ररी मध्ये म्हणू शकतो आपण की ते काय आहेत, एक्झिस्ट आहेत, तेच आपल्याला यूज करायचे आहेत. ब्रेक कीवर्ड इज यूज टू ट्रान्सफर कर्सर टू द आउट ऑफ ब्लॉक. ओके, शिफ्टेड टू द outside of that block, and continue is opposite to the break. ब्रेक स्टेटमेंट इज यूज टू जम्प आउट, आउटसाइडला जाणार ब्लॉकच्या, म्हणजेच काय, जम्प आउट ऑफ लूप, लूपच्या बाहेर. लक्षात येते का, बघा इथे समोर बघा मी दाखवतो, इथे लूपच्या बाहेर जाणार म्हणजे कसं, कर्ली ब्रॅकेटच्या बाहेर. सपोज व्हाईल असा वर्ड लिहिला असेल, इथे कंडिशन टाकली असेल, सपोज आय इज लेस दॅन इक्वल टू 5, कर्ली ब्रॅकेट ओपन केला असेल आणि जर ब्रेक कीवर्ड आला कंडिशन टाकून, इफ कंडिशन टाकून, आणि जर ही कंडिशन ट्रू झाली तर काय होईल, ब्रेक होईल आणि काय होईल, कर्सर कुठे होईल, ट्रान्सफर इथे. ओके, फोर्सफुली तर काय करेल, स्टॉप करेल एक्झिक्युशन. म्हणजे 5 टाइम्स न होता कंडिशन कुठेतरी मध्ये मॅच झाली ना, तर इफ आय इज इक्वल टू 3 नंबर घेऊया. ओके, 3 नंबर आला की स्टॉप करायचा असेल तर आउटपुटला काय दिसणार फक्त तुम्हाला, ओनली 1 and 2 फिनिश. लूप कुठपर्यंत जाणार होता, 5 टाइम्स एक्झिक्यूट होणार होता, पण कुठे ब्रेक झाला, या कंडिशन मध्ये ब्रेक झाला. लक्षात आलं का, वेन वी यूज ब्रेक कीवर्ड त्याच्या अपोजिट कंटिन्यू, फोर्सफुली कंटिन्यू होत राहील. ओके, दिस इज वन ऑफ द एक्झाम्पल. ओके, त्यावेळेला आपण बघितलेलं आहेच ब्रेक आणि कंटिन्यू स्टेटमेंटचं.
तुम्हाला कन्सेप्ट समजली होती काय आहे ती? When keyword break is encountered inside the loop, control automatically passes to the next statement after the loop. डायरेक्ट काय होतं इथे नेक्स्ट स्टेटमेंटला बाहेर पडेल. ओके. Sometime in looping it may be necessary to skip statement block and take the control at the beginning of for the next iteration. This is done by using continue. एक्झामला आता जे टेस्टला आहे ते सिम्पल एक्झाम्पल असेल. ओके. जे लाईक इटरेशनचं एखादं असेल, लुपिंग स्टेटमेंटचं एखादं किंवा इवन ऑर ऑड असे सिम्पल 11th आपण जे बघितले होते तशा टाईपचे. फक्त एकच कंडिशन असेल त्यामध्ये इव्हेंट ड्रिव्हनची असणार आहे. इव्हेंट ड्रिव्हन फंक्शनॅलिटी असणारच आहे. कारण शेवटी आपण काय शिकतोय? ॲडव्हान्स जावास्क्रिप्ट शिकतोय. ओके. आता मग काय फरक झाला 11th प्रोग्राम आणि ह्या 12th मधले प्रोग्राम? ओके. कन्सेप्ट तीच, युझिंग इव्हेंट ड्रिव्हन. म्हणजे इव्हेंट म्हणजे काय पुढे आपण बघूया इथे. ऑब्जेक्ट्स इन जावास्क्रिप्ट, कारचं एक्झाम्पल दिलेलं होतं तुम्हाला आठवत असेल, इथे सुद्धा आहेच त्या कारचं एक्झाम्पलचं. वेन यू टॉक अबाउट ऑब्जेक्ट एक्झाम्पल, कार ऑब्जेक्ट घेतलं तर इट हॅज प्रॉपर्टीज लाईक नेम, मॉडेल, वेट, मेथड्स लाईक स्टार्ट, स्टॉप अँड ब्रेक. ओके. Then DOM stands for document object model. Okay. And BOM stands for browser object model. एक है BOM, एक है BOM. इथे ब्राउजर येतो, इथे येतो डॉक्युमेंट. There is the hierarchy. Okay. आता हा डॉक्युमेंट ऑब्जेक्ट मॉडेल जे आहे ते ऑब्विसली डॉक्युमेंट ऑब्जेक्टने स्टार्ट होणार. ब्राउझर ऑब्जेक्ट मॉडेल जे आहे त्यामध्ये एक मेन ऑब्जेक्ट येतो, विच इज अ मेन ऑब्जेक्ट, विच इज अ पॅरेंट ऑब्जेक्ट ऑफ ऑल अदर. मला माहिती आहे का? डॅश इज अ मेन, डॅश इज अ पॅरेंट ऑब्जेक्ट ऑफ पॅरेंट ऑब्जेक्ट इन ब्राउझर ऑब्जेक्ट मॉडेल. हिंट देऊ तुम्हाला, प्रॉम्प्ट, देन कन्फर्म, अलर्ट, या मेथड्स त्या ऑब्जेक्टने कॉल आउट करता येतात. आहे पुढे रेफरन्स लगेच येईल बघा. पुढे जर टर्न केले तर लगेच मिळेल तुम्हाला आन्सर काय आहे जरा बघता. करेक्ट. विंडो ऑब्जेक्ट. when document is loaded into web browser it becomes document object. It defines logical structure of document, the way in which HTML document content is accessed and modified is called as document object model. It is programming interface for HTML and XML. Now here, full form of XML. Hey, my paper. At least extensible markup language. Full form of EXTENSIBLE XML. Full form लिहून घ्या सगळ्यांनी. पेज नंबर 40 वरती फुल फॉर्म आहे बघा, तो नोट करून घ्या सगळ्यांनी. एक्सटेन्सिबल EXTENSIBLE. ऍटलीस्ट हे माहित पाहिजे. मार्कअप लँग्वेज कोणकोणते आहेत? XML, HTML, SGML, DHTML. Now the standardization of DOM was founded by W3C. W3C सगळ्यांना माहिती आहे, स्टँडर्डाइज आहे ते. वर्ल्ड वाईड वेब कन्सोर्टियम. अगेन फुल फॉर्म तिथे आला W3C. लक्षात ठेवा, असे फुल फॉर्म जे आहेत ना तुम्हाला फाइंड आउट करायचे, ते एक लिस्ट करून ठेवा. जेव्हा तुम्ही स्टडी कराल, त्या रीड कराल, लक्षात ठेवा फक्त. दॅट अलाउज प्रोग्राम अँड स्क्रिप्ट टू डायनामिकली ऍक्सेस अँड अपडेट द कंटेंट, स्ट्रक्चर अँड स्टाईल ऑफ डॉक्युमेंट. त्यामध्ये मग हायरार्की दाखवलेली आहे बघा. म्हणजे जसं मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवलं, त्याने फक्त काय केलेलं आहे, मी जो व्हर्टिकल दाखवलं थोडंसं तुम्हाला, त्यांनी लिनियर डायरेक्शन दाखवलेलं आहे, हॉरिझॉन्टल डायरेक्शन दाखवलेलं आहे. बघा पेज नंबर 41 वरती दिसतंय का आपल्याला? एक चार्ट दिसतोय छोटासा, टेबल मध्ये दाखवलेला आहे. तर तो काय दिसतोय? विंडो ऑब्जेक्ट दिसतोय. विंडो पासून डिराईव्ह झालेले कोणते आहेत? 1 2 3 4 त्याने दाखवलेत. फोकस करायला फक्त 4 दाखवले, अजून 6 आहेत. ओके. पण त्यामध्ये आपला डॉक्युमेंट वरती फोकस द्यायचा आहे. डॉक्युमेंट ऑब्जेक्ट मधून डिराईव्ह झालेले कोणते आहेत? फॉर्म, लिंक, इमेज आणि अँकर. फॉर्म ऑब्जेक्ट हा माहिती आहे सगळ्यांना. तर फॉर्म पासून डिराईव्ह होणारे कोण? मग टेक्स्ट बॉक्स, ड्रॉप डाऊन लिस्ट, चेकबॉक्स, बटन एक्सेट्रा एक्सेट्रा. त्याचे एलिमेंट्स ते कोणापासून आलेले आहेत? फॉर्म पासून आले आहेत. फॉर्म कोणापासून आलाय? डॉक्युमेंट पासून आलाय. डॉक्युमेंट कोणापासून आलंय? विंडो, मेन ऑब्जेक्ट. हेड दिसतंय, टायटल दिसतंय, URL आहे, बॉडी, IMG, हे प्रॉपर्टी दिसते, मेथड दिसते, राईट LN. ऑब्विसली डॉक्युमेंट ऑब्जेक्ट मॉडेल म्हटल्यानंतर काय असणार आहे? ते डॉक्युमेंट मेन ऑब्जेक्ट आहे. सो मेथड्स राईट LN, गेट एलिमेंट बाय ID. गेट एलिमेंट बाय ID हा थोडं न्यू दिसते. इनर HTML प्रॉपर्टी आहे त्याची, जसे तुम्हाला इनर HTML एक प्रोग्राम सुद्धा दिलेला त्यांनी आहे ना तिथे.
प्रोग्राम बघा तिथेच पेज नंबर 41 आहे ना चालू. येस, पेज नंबर 41 वरती एक प्रोग्राम दिसेल तुम्हाला आणि इनर HTML प्रॉपर्टी इंट्रोड्यूस केलेली आहे. दिस प्रॉपर्टी इज युजफुल फॉर गेटिंग HTML एलिमेंट अँड चेंजिंग इट्स कंटेंट डायनामिकली. म्हणजे क्लिक केलं की ते हे होणार, चेंज होणार. मी एक असा प्रोग्राम बघितला होता ज्याच्यामध्ये सपोज हे पेज आहे हा, जसे का सगळ्यांना बघा हे पेज आहे माझं. या पेजमध्ये मी इथे काय केलंय, टेक्स्ट लिहिलंय, टेक्स्ट सपोज लिहिलंय टेक्स्ट आणि खाली एक बटन ठेवलं त्याला नेम दिलंय इरेजर. इरेजर. ओके, व्हेन आय क्लिक ऑन दॅट देन विच इज इरेज. काय करतो तो, एक्झॅक्ट एलिमेंट वरती काम करतो, इनर HTML प्रॉपर्टी. ओके, आणि तो तिथे ब्लँक ठेवायचा ना, तिथे आपण टेक्स्ट आहे त्याचा आयडी द्यायचा, आयडीला ब्लँक करून टाकायचं, आयडी इज इक्वल टू दिस, ब्लँक ठेवलं नथिंग, सो ब्लँक होईल, इरेज होईल. क्लिक केलं की त्यावर क्लिक वरती फंक्शनली त्याची प्लेस करायची. तर असे छोटे छोटे प्रोग्राम सुद्धा इफेक्टिव्हली आपण डायनामिक कॅटेगरीमध्ये घेऊ शकतो. ओके, द इनर HTML प्रॉपर्टी कॅन बी युज्ड टू गेट ऑर चेंज एनी HTML एलिमेंट इन्क्लुडिंग HTML बॉडी. इथे एक प्रोग्राम दिसतोय, तो कलर काय होते त्यामध्ये चेंज केले जाते, स्टाईल त्याची टेक्स्टची. ओके, तसा प्रोग्राम दिसतो आपल्याला आणि आउटपुट सुद्धा दाखवलं त्याने फक्त वेलकम टू द साईट दिसतंय आणि जेव्हा क्लिक करतोय बटन युजर बटनला क्लिक करतं काय होतं, त्याचा चेंज ग्रीन मध्ये कन्वर्ट होतो. डिफॉल्ट कलर ब्लॅक असतो, माहिती आहे सगळ्यांना. नाव विंडो ऑब्जेक्ट इज अ parent object. Say at the top, very top of the object hierarchy is the window object. Window object is the parent object of all other objects. ही लाईन हायलाइट करून ठेवा, सर्वात मेन लाईन आहे. तुम्ही पुढे कुठेही काही शिका, म्हणजे रिलेटेड टू द जावास्क्रिप्ट एखादी लायब्ररी जर शिकायला गेला तर तुम्हाला हे माहित पाहिजे की विंडो इज अ मेन ऑब्जेक्ट. तिथे काही चेंज होणार नाही. तिथे ABCD शिकला म्हणजे काही चेंज होत नाही ना, आतापर्यंत चेंज झाला का कुठे, तसं आहे ते कन्सेप्ट, बेसिक आहे ते. ओके, all other libraries derived by this. So window object is main. It represents an open window in a browser. An object of window is created automatically by browser. जेव्हा तुम्ही ओपन करणार ब्राउझर म्हटल्यानंतर विंडो ओपन होणारच आहे, तेव्हा त्याची फंक्शनॅलिटी काय होती, त्याची स्टार्ट होते. ओके, an object of window is created automatically by the browser. Following are the list कोणती आहे, मेथड्स आहेत. There are several methods and properties. पेज नंबर किती आहे ते 42, बरोबर आहे. तिथे आपण प्रॉपर्टी नेम आहे, त्यानंतर लोकेशन, डॉक्युमेंट अँड क्लोज, दीज आर सेव्हरल प्रॉपर्टीज. अँड व्हॉट अबाउट मेथड्स, जसे मगाशी मी तुम्हाला म्हटलं की अलर्ट, कन्फर्म, प्रॉम्प्ट, ओपन, क्लोज, ब्लर, फोकस, प्रिंट. ओके, हे एक्सेप्शन आहे. काय तर अलर्ट मेथड वापरताना आपण कुठेही विंडो मागे लावत नाही, म्हणजे विंडो हा वर्ड मागे लावत नाही. असं कधी लिहितो का आपण विंडो डॉट अलर्ट, नाही लिहित, नुसतं अलर्ट हा वर्ड टाकतो. काय होतं, पॉपअप दिसतो मेसेज. ओके, आणि त्यामध्ये काय तो मेन ऑब्जेक्ट असल्यामुळे नो नीड टू ऍड. नाहीतर जनरली आपण काय करतो, ऑब्जेक्ट म्हटलं की हाऊ कॅन आय कॉल्ड मेथड युझिंग ऑब्जेक्ट, ही कन्सेप्ट माहिती आहे तुम्हाला. डॉट ऑपरेटरने आपण कॉल करतो, जसं डॉक्युमेंट डॉट राईट, बरोबर आहे ना, डॉक्युमेंट डॉट राईट. राईट इज अ मेथड ऑफ डॉक्युमेंट ऑब्जेक्ट. So alert is a method of window object. No need to called window object. कॉल करायची गरज नाही, आणि करायचं हवं असेल तर लिहू शकतो तुम्ही विंडो डॉट अलर्ट, देर इज नो प्रॉब्लेम. ओके, बाय डिफॉल्ट त्याला असणार आहे. देर इज वन प्रोग्राम ऑन पेज नंबर 43 असे दिसतात. बॅकग्राऊंड कलर माहिती आहे तुम्हाला ते. देन जावास्क्रिप्ट इव्हेंट्स, ऑन ब्लर, ऑन फोकस, ऑन चेंज, असे इव्हेंट्स आहेत. ऍक्शन परफॉर्मिंग ऑन पर्टिक्युलर ऑब्जेक्ट विच इज नथिंग बट व्हॉट, इव्हेंट. ओके, ऍक्शन्सला काय म्हणतो आपण, जे क्लिकची ऍक्शन केली किंवा डबल क्लिकची ऍक्शन केली, हे काय आलं, इव्हेंट झाला एक प्रकारचा. ओके, माऊस कर्सर मूव्ह केला किंवा ओव्हर केला, आउट केला. ओके, ह्या डिफरंट स्टेजेस आहेत. दिस इज नथिंग बट इव्हेंट्स. सो ऑन ब्लर, ऑन फोकस, ऑन चेंज हे इव्हेंट हँडलर्स आहेत. ऑन हा कीवर्ड लागला एखाद्या वर्डच्या मागे, काय लक्षात येतं त्याला, इव्हेंट हँडलर. ओके, नुसता वर्ड असेल तर, ब्लर नुसता वर्ड असेल तर इट्स अ इव्हेंट. ब्लर इज अ इव्हेंट, ऑन ब्लर इज अ इव्हेंट हँडलर. ओके, हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. बाकी मध्ये डिस्क्रिप्शन तुम्ही बघू शकता प्रत्येकाचं काय, ऑन लोड असेल, ऑन अनलोड असेल. देन जावास्क्रिप्ट काय म्हटले तिथे, बिल्ट इन ऑब्जेक्ट, पेज नंबर 44 वरती दिसते. बिल्ट इन ऑब्जेक्ट्स इन जावास्क्रिप्ट. सी
there are several built-in or core object language objects. These built-in objects are available regardless of window content and operates independently of whatever page browser has loaded. This object provide different properties and methods useful while creating live web pages. लाईव्ह वेब पेज क्रिएट करायचे त्यावेळेला तुम्हाला लाईव्ह म्हणजे इंटरॅक्टिव्ह. ओके, स्ट्रिंग ऑब्जेक्ट हा यूज केला जातो, डेट ऑब्जेक्ट, ॲरे ऑब्जेक्ट, सगळ्या माहिती आहे तुम्हाला, नंबर ऑब्जेक्ट आहेत ना पुढे, हे सगळे ऑब्जेक्ट यूज केले जातात. मॅथ ऑब्जेक्ट आहे ना आपल्याला, नाही तो कट केली सिलेबस. सो स्ट्रिंग ऑब्जेक्ट आहे असणार आहे आपल्याला. या प्रॉपर्टीज आपण सगळ्या डिस्कस केलेल्या आहेत, मेथड त्याच्या बघितलेल्या आहेत. सॉरी, स्ट्रिंग ऑब्जेक्टची एकच प्रॉपर्टी आहे, कोणती? करेक्ट, लेंथ इज अ single property. Okay, it is a single property of what? Which object? String object. Okay, string is used to store 0 or more characters or text within single or double quotes. This is very important. 0 or more. 0 or more. मी आपण मगाशी बघितलं ना, हे 0 झालं ना, नथिंग, राईट. त्यापेक्षा पुढे एखादं कॅरेक्टर घेतलं, सपोज XYZ सपोज, राईट, हे कॅरेक्टर चालेल त्यामध्ये. स्ट्रिंग ऑब्जेक्ट इज यूज टू स्टोअर अँड मॅनिपुलेट टेक्स्ट. वी रिक्वायर डिफरंट प्रॉपर्टीज, मेथड्स मॅनिपुलेशन करण्यासाठी, मॉडिफिकेशन त्यामध्ये हवं असं होतं तर. ओके, वन ऑफ द प्रॉपर्टी लेंथ दिसते आपल्याला, हायलाइट केलेली तिथे एकच आहे, आणि मेथड वेगळे आहेत. कॅरेट, इंडेक्स ऑफ, लास्ट इंडेक्स ऑफ, सब STR, देन सबस्ट्रिंग, ट्रीम, टू अप्पर केस टू लोअर केस, अशा डिफरंट दिसतात. आणि पुढे बघितलं तर सगळा पार्ट काय आहे, मॅथ पासून कट केलेला आहे. आता फोकस करायची गरजच नाही, तिकडे लांब ठेवायचं त्याला बाजूला. पेन्सिलने कट म्हणून टाकायला सांगितलं तुम्हाला, पेनाने कट करून टाकायचे. देन बघा ते सगळे कट केलेले आहे. डायरेक्ट पेज म्हणून जाऊया आपण. कुठल्या पेजवर जायचं आपण आता बघा, मला सांगा, पटकन बघूया. 46 पूर्ण पेज कट आहे बघा, पूर्ण पेज कट आहे. 46 केलंय का सगळ्यांनी? मार्क केलंय का? काही जणांनी काल अटेंड. हा, नंबर ऑब्जेक्ट बघा, नंबर ऑब्जेक्ट पर्यंत आलोय आपण. ऑलमोस्ट टाइम होत आलेला आहे. नंबर ऑब्जेक्ट गिव्ह अँड स्टॉप. इट हेल्प्स अस टू वर्क विथ नंबर्स. प्रिमिटिव्ह व्हॅल्यूज like 34 or 3.14 cannot have properties and methods, but with JavaScript it is available with primitive values. The properties कोणकोणते आहेत? mean value, mean underscore value, max underscore value and NaN, not a number. काय मेथड्स आहेत ते तुम्ही बघा, लिस्ट आहे दिलेली. Okay, we are going to stop here.